राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वर्षा बंगल्यावर बैठक. पोलीस आणि बीडीडी चाळीमधील रहिवाशांच्या घरांबाबत बैठकीत चर्चा. मुख्यमंत्र्यांसोबत अनेक विभागांचे अधिकारी उपस्थित. पुण्यामधील पूरग्रस्तांना तत्काळ नुकसान भरपाई द्या. राज ठाकरेंची मुख्यमंत्री शिंदेंकडे मागणी. मुख्यमंत्र्यांनी मदतीबाबत तत्काळ आदेश दिल्याची मनसेच्या संदीप देशपांडेंची माहिती. राज ठाकरेंनंतर शरद पवारांनी वर्षावर जात घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. अनिल देशमुख पीएच्या माध्यमांमधून पैसे घ्यायचे. सचिन वाझेंचे अनिल देशमुखांवर गंभीर आरोप. फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याची वाझेंची प्रतिक्रिया. वसुली प्रकरणामध्ये आता सचिन वाझेंकडून जयंत पाटलांचंही नाव. फडणवीसांना पत्र लिहून वाझेंचे देशमुखांसह जयंत पाटलांवरही आरोप. वाझेंनी केलेले आरोप अनिल देशमुखांनी फेटाळले. मी आरोप केल्यामुळेच फडणवीसांनी वाझेला माझ्यावरती आरोप करायला सांगितलं. ही फडणवीसांची नवी चाल. अनिल देशमुखांचा आरोप. भाजपकडे चांगले प्रवक्ते नसल्यानं तुरुंगातील प्रवक्त्यांकडून आरोप केले जात आहेत. सचिन वाझेंच्या देशमुखांवरील आरोपांनंतर संजय राऊतांची भाजपवर सडकून टीका. सचिन वाझेंचे आरोप खूप बालिश. सुप्रिया सुळेंची टीका. तर राज्यामधील इतर अडचणींवर बोला. सुप्रिया सुळेंचा सल्ला. सचिन वाझेंचे आरोप बिनबुडाचे. यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांचा आरोप. सचिन वाझेंच्या नार्को टेस्टची भाजप आमदार परिणय फुकेंची मागणी. नार्को टेस्ट नंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल. परिणय फुकेंची प्रतिक्रिया. सचिन वाझेंचे आरोप गंभीर. अनिल देशमुखांचा जामीन रद्द करून त्यांची चौकशी करावी. भाजपच्या प्रसाद लाड यांची मागणी. सचिन वाझे महाविकास आघाडी सरकारचा जावई होता. तो सांगतोय याचा अर्थ ती सत्य परिस्थिती आहे. महाविकास आघाडीचे आणखी नेते आता तुरुंगात जातील. नितेश राणेंची टीका. स्वतःची कातडी वाचवण्यासाठी देशमुखांचे फडणवीसांवर आरोप. मंत्री गिरीश महाजनांची टीका. तर अनिल देशमुखांनी आता पेनड्राईव्ह दाखवावा. गिरीश महाजनांची मागणी. भाजप विरोधकांचा संविधान बदलाचा नरेटिव्ह खोडून काढणार. राज्यामधील सर्व आयटीआयमध्ये उभारणार संविधान मंदिर. घोषणेनुसार संविधान मंदिराची प्रतिकृती तयार. एसटी कर्मचाऱ्यांचं 9 ऑगस्टपासून राज्यभर धरणे आंदोलन. पगार, महागाई भत्ता, घरभाडं, वार्षिक वेतनवाढ यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. एसटीच्या 14 संघटना आंदोलनामध्ये सहभागी होणार. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी दोघांना अटक. आरोपी श्रवण दुबेसह अन्य एकाला अटक. हल्ल्यापूर्वी श्रवणनं आरोपींना घेऊन गाडीचा पाठलाग केल्याचा आरोप. मुंबईसह पश्चिम उपनगरामध्ये आज सकाळपासून अधूनमधून जोरदार पाऊस. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, वांद्रे परिसरामध्ये मुसळधार पावसाच्या सरी. पालघर जिल्ह्यामध्ये दमदार पावसाची हजेरी. पावसामुळे नदी नाले पुन्हा ओसंडून वाहू लागले. सूर्या आणि वैतरणा नदीलाही पूर. कसारा घाटात रेल्वे मार्गावर कोसळली दरड. मुंबईकडे येणाऱ्या 3रा रेल्वे मार्गिकेवरती दरड कोसळल्यानं नाशिकहून मुंबईकडे येणाऱ्या गाड्यांमधल्या मार्गिकेवर वळवल्या. मुंबई गोवा महामार्गावरती अवैधरित्या विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक. 52,03,000 रुपयांची विदेशी दारू जप्त. मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन. धीम्या मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत ब्लॉक असणार. पश्चिम रेल्वे मार्गावर वसई भाईंदर दरम्यान रविवारी अप आणि डाऊन. धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक. ब्लॉक काळामध्ये अप आणि डाऊन उपनगरीय सेवा बंद राहणार. हार्बर रेल्वे मार्गावर रविवारी वडाळा रोड मानखुर्द अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक. सीएसएमटी ते पनवेल मार्गावरील सेवा बंद राहणार. नागपुरामधील रेशीमबाग संघ कार्यालयाला फडणवीसांनी दिली भेट. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी नाव चर्चेत असल्यानं भेटीला महत्व. मागील 15 दिवसांमध्ये दुसऱ्यांदा भेट. ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखाच्या घरून काडतुसांचा मोठा साठा जप्त. गोळीबारांच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं अग्निशस्त्र आणि हत्यारविरोधी पथकाची गुप्त माहितीच्या आधारे कारवाई.
गोंदिया जिल्ह्यामधील धरणांच्या पाणी साठ्यामध्ये मोठी वाढ. पुजारी टोला धरणाच्या 11 गेटमधून 8156 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. वर्ध्याच्या हिंगण घाटामधील टेंभा गावातील रस्त्यांची दुरवस्था. विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये जाण्यासाठी चिखलातून पायपीट. भंडाऱ्यातील राष्ट्रीय महामार्गावरती मेहंदी पुलिया परिसरामध्ये रस्त्याचे अक्षरशः चाळण. अनेक ठिकाणी रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल, त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच कसरत. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील सिंचन तलाव ओव्हरफ्लो. धरणाच्या सांडव्यातून पाणी वाहत असल्यानं शेतमार्गावरती गुडघाभर पाणी, त्यामुळे पांग्राबंदी गावातील रस्त्यावरती पुलाची निर्मिती करावी अशी शेतकऱ्यांची मागणी. गोंदिया जिल्ह्यामधील सततच्या पावसामुळे धान पिकाची शेती पाण्याखाली. धान पिकासह तूर पिकाचंही प्रचंड नुकसान. चंद्रपूरच्या मूल तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यांमध्ये सर्पदंशाच्या तब्बल 135 घटना, यातील 2 जणांचा मृत्यू. सध्या जिल्ह्यामध्ये पाऊस सर्वत्र असून शेतीची कामं सुरू असल्यानं सर्पदंशाच्या घटनांमध्ये वाढ. यवतमाळमध्ये एकाच महिन्यात आढळले 37 डेंग्यूचे रुग्ण. आरोग्य विभागाकडून शहरात आणि ग्रामीण भागात तपासणी मोहीम. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.